मित्र हो, मागील व्हिडिओमध्ये आपण अनलेस म्हणजेच इफ नॉट हे शिकलो। त्याचबरोबर वाक्यातील अनलेस काढून त्याच्या ऐवजी इफ नॉट कसे वापरावे हे देखील शिकलो। या व्हिडिओमध्ये आपण इफ नॉटच्या ऐवजी अनलेस कसे वापरावे हे शिकूयात। त्यासाठी आपल्याला वाक्यामधील इफ नॉट काढावे लागेल आणि त्याच्या ऐवजी अनलेस वापरावे लागेल। मित्र हो, या ठिकाणी आपण तीन प्रकारच्या वाक्यामधील इफ नॉट काढून त्याच्या ऐवजी अनलेस वापरणार आहोत। हेल्पिंग वर्ब असलेले वाक्य, डू डज किंवा डीड असलेले वाक्य आणि ज्यात केवळ इफच आहे असे वाक्य। या तीन प्रकारच्या वाक्यामधील इफ नॉट आपण काढणार आहोत आणि त्याऐवजी अनलेस वापरणार आहोत। याशिवाय या तीनही प्रकारच्या वाक्यांवर आधारित एक ऍक्टिव्हिटी आपण पुढे सोडवणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। चला तर मग प्रत्यक्ष पाठाला सुरुवात करूया। मित्रो नमस्कार, मी डॉक्टर नारायण बिडवे। ज्या प्रकारे अनलेस म्हणजेच इफ नॉट हे आपण शिकलो, त्याच प्रकारे इफ नॉट म्हणजे अनलेस असा अर्थ होतो। मित्र हो, इफ नॉटच्या ऐवजी अनलेस वापरण्यापूर्वी आपण इफ नॉटच्या वाक्याची रचना पाहूयात। इफ नॉटच्या वाक्यात दोन उपवाक्य असतात। एक उपवाक्य असतं इफ नॉटचं, तर दुसरं उपवाक्य असतं मुख्य उपवाक्य। उदाहरणार्थ, इफ यू आर नॉट हेल्दी यू विल फील टायर्ड। या वाक्यामध्ये दोन उपवाक्य आहेत। पहिलं इफ नॉटचं उपवाक्य आहे, तर यू विल फील टायर्ड हे मुख्य उपवाक्य आहे। मित्रो, इफ नॉटच्या उपवाक्यामध्ये इफ आणि नॉट आलेलं असतं। या वाक्यामधील इफ आणि नॉट आपल्याला आता काढून टाकायचं आहे आणि त्याच्याऐवजी अनलेस वापरायचं आहे। तेच वाक्य आपण पुन्हा घेतलेलं आहे, इफ यू आर नॉट हेल्दी यू विल फील टायर्ड। या वाक्यामधील इफ नॉट काढण्यासाठी सर्वप्रथम आपण इफ आणि नॉट काढूयात। आता इफच्या बदल्यामध्ये आपल्याला अनलेस वापरायचं आहे। त्यानंतर सब्जेक्ट प्लस हेल्पिंग वर्ब येईल आणि त्यानंतर राहिलेले वाक्य जशाच्या तसे येईल। अशा प्रकारे अनलेस यू आर हेल्दी यू विल फील टायर्ड अशा प्रकारचं हे वाक्य होतं। आता आपण आणखी एक वाक्य घेऊया, इफ शी हॅज नॉट स्टडीड शी विल फेल इन द एक्झाम। या वाक्यामधील इफ नॉट काढून टाकूयात आणि इफच्या जागी अनलेस घेऊयात। त्यानंतर सब्जेक्ट प्लस हेल्पिंग वर्ब येतं आणि त्यानंतर राहिलेला भाग जशाच्या तसा येतो। अशा प्रकारे अनलेस शी हॅज स्टडीड शी विल फेल इन द एक्झाम अशा प्रकारचं हे वाक्य होतं। मित्रो, या ठिकाणी एक गोष्ट तुमच्या लक्षात आलेली असेल, दोन्ही वाक्यामध्ये आपण हेल्पिंग वर्ब्स घेतलेले आहेत। पहिल्या वाक्यामध्ये आर हे हेल्पिंग वर्ब आलेलं आहे, तर दुसऱ्या वाक्यामध्ये हॅज हे हेल्पिंग वर्ब आलेलं आहे। आणि या इफ नॉटच्या वाक्यामध्ये दोन्ही हेल्पिंग वर्ब आपण या अनलेसच्या वाक्यामध्ये खाली घेतलेली आहेत। म्हणजे मित्रो, जर इफ नॉटच्या वाक्यामध्ये हेल्पिंग वर्ब असेल तर अनलेसच्या वाक्यामध्ये ते हेल्पिंग वर्ब जशाच्या तसं आपण या ठिकाणी घेतलेलं आहे। परंतु कधी कधी वाक्यामध्ये डू किंवा डज किंवा डीड असतं। अशा वेळी कशा प्रकारे वाक्य करायचं हे आपण पाहूया। मित्रो, यासोबतच कधी कधी वाक्यामध्ये केवळ इफच आलेलं असतं। अशा वेळी वाक्य कसं करायचं हे देखील आपण पाहणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत तो शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा। सबस्क्राईब बटनाच्या बाजूची बेल देखील दाबा, जेणेकरून यानंतर येणाऱ्या व्हिडिओची सूचना तुम्हाला सर्वप्रथम मिळेल। चला तर मग पाहूया, वाक्यामध्ये जर डू डज आणि डीड असलं तर अनलेस कसं वापरायचं, या डू डज डीडचं काय करायचं। तर अनलेस वापरत असताना डू डज किंवा डीड आपल्याला काढून टाकावं लागतं। त्याचबरोबर या डू डज आणि डीड मधील काळ आपल्याला मुख्य क्रियापदामध्ये मिसळावा लागतो। चला एक उदाहरण घेऊया, इफ यू डू नॉट एक्सरसाइज रेग्युलरली यू विल फॉल इल असं हे वाक्य आहे। आता या ठिकाणी आपण इफ नॉट काढून अनलेस वापरूया। मित्रो, जेव्हा नॉट निघतं त्याचबरोबर वाक्यातील डू देखील निघतं, कारण हे डू हे डमी हेल्पिंग वर्ब आहे। जेव्हा वाक्यात हेल्पिंग वर्ब नसतं आणि नॉट वापरायचं असतं त्यावेळी आपण डू हे घेतलेलं असतं, म्हणून नॉट निघालं की डू देखील निघतं। आता इफच्या जागेवर आपण अनलेस वापरूया, त्यानंतर सब्जेक्ट वापरूया, त्यानंतर या डू मधील काळ या एक्सरसाइज या मेन वर्ब मध्ये जाईल। परंतु या ठिकाणी हा काळ मेन वर्ब मध्ये गेल्यामुळे काही फरक पडणार नाही, म्हणून एक्सरसाइज रेग्युलरली हे जशाच्या तसं येईल आणि यू विल फॉल इल हे देखील जशाच्या तसं येईल। अशा प्रकारे अनलेस यू एक्सरसाइज रेग्युलरली यू विल फॉल इल अशा प्रकारे हे वाक्य होईल। आणखी काही वाक्य घेऊयात,
इफ शी डज नॉट स्टडी शी विल फेल इन द एक्झाम, असं हे वाक्य आहे. या वाक्यामधील इफ आणि नॉट काढून टाकूयात. नॉट निघालं की डज देखील निघतं. इफच्या जागेवर अनलेस वापरूयात. त्यानंतर सब्जेक्ट घेऊयात. आता या डज मधील टेन्स या स्टडी मध्ये जाईल. या ठिकाणी ईएस आलेला आहे म्हणजे या स्टडीला देखील ईएस लागेल आणि ते कसं होईल, स्टडीज अशा प्रकारे ते येईल. आणि त्यानंतर राहिलेला भाग जशाचा तसा येईल. अशा प्रकारे अनलेस सी स्टडीज सी विल फेल इन द एक्झाम, अशा प्रकारे हे वाक्य होईल. आणखी एक वाक्य घेऊयात. इफ ही डिड नॉट प्रॅक्टिस ही वुड नॉट विन. या वाक्यामधील इफ आणि नॉट काढून टाकूयात. नॉट काढून टाकलं की डीड देखील निघून जातं. आता इफच्या बदल्यात अनलेस घेऊयात. त्यानंतर सब्जेक्ट घेऊयात आणि या डीड मधील काळ भूतकाळ या प्रॅक्टिस मध्ये जाईल आणि अशा प्रकारे ते प्रॅक्टिस होईल आणि बाकीचं वाक्य जशाच्या तसं येईल. अशा प्रकारे अनलेस ही प्रॅक्टिस्ड ही वुड नॉट विन, अशा प्रकारे हे वाक्य होईल. मित्रो, आता आपण जर वाक्यात केवळ इफच असलं म्हणजे नॉट नसलं तर कशा प्रकारे अनलेस वापरावं हे पाहूया. मित्रो, अनलेस म्हणजे इफ नॉट हे तर आपण पाहिलेलंच आहे आणि म्हणून इफ नॉट म्हणजे अनलेस असा अर्थ होईल. म्हणजे अनलेस वापरायचा असेल तर वाक्यातील इफ आणि नॉट आपल्याला काढून टाकावं लागेल आणि त्याऐवजी आपल्याला अनलेस वापरावं लागेल. परंतु कधी कधी वाक्यामध्ये केवळ इफच असतं. मग अशा वेळी काय करावं लागेल, हे इफ काढून टाकावं लागेल. परंतु पुढे नॉट नसतं. मग काय करावं लागेल, तर इफच्या बदल्यात आपल्याला अनलेस घ्यावा लागेल आणि अनलेसच्या उपवाक्यातील भाग जशाच्या तसा लिहून कॉमा द्यावा लागेल आणि त्यानंतर पुढील उपवाक्यामध्ये नॉट वापरावं लागतं. मित्रो, म्हणजेच वाक्यामध्ये केवळ इफच असेल तर त्याचा अर्थ अनलेस डॅश डॅश कॉमा नॉट, म्हणजेच अनलेस एका उपवाक्यात आणि नॉट दुसऱ्या उपवाक्यात असा अर्थ निघतो. याचं उदाहरण पाहूया आपण. इफ यू आर इनोसंट आय विल हेल्प यू. या वाक्यामध्ये आपल्याला इफ काढायचंय, त्याच्या जागी अनलेस लिहायचंय. त्यानंतर यू आर हा सब्जेक्ट आणि हेल्पिंग वर्बचा भाग जशाच्या तसा येईल. त्यानंतर इफच्या उपवाक्यामधील इनोसंट जशाच तसं येईल. आता आय विल हेल्प यू हे मुख्य उपवाक्य त्यानंतर येईल. परंतु मित्रो, आपल्याला जर वाक्यात नुसतं इफ असेल तर अनलेस आणि नॉट वापरायचंय म्हणून हे नॉट या मुख्य उपवाक्यामध्ये येईल आणि अशा प्रकारे अनलेस यू आर इनोसंट आय विल नॉट हेल्प यू, अशा प्रकारे हे वाक्य होईल. म्हणून लक्षात ठेवा, वाक्यात जर केवळ इफ असेल तर अनलेस डॅश डॅश कॉमा नॉट वापरावं लागतं. म्हणजेच अनलेस एका उपवाक्यात आणि नॉट दुसऱ्या उपवाक्यात. हे असं करावं लागतं कारण मित्रो, अनलेस मध्येच नॉट देखील असतं. म्हणून एकाच उपवाक्यात दोन नॉट येणार नाहीत. म्हणून ज्या उपवाक्यात अनलेस आलेला आहे त्या उपवाक्याची रचना होकारात्मक म्हणजे ॲफर्मेटिव्ह असते, त्यामध्ये नॉट येत नाही. तर पुढील उपवाक्यामध्ये ते येतं. आणखी एक वाक्य पाहूयात. इफ यू आर गुड पीपल विल हेल्प यू. या वाक्यामधील इफ काढून त्याच्याऐवजी अनलेस वापरूयात. त्यानंतर यू आर जशाच्या तसं येईल. त्यानंतर पहिल्या उपवाक्यामधील गुड शब्द जशाचा तसा येईल आणि पुढील उपवाक्यामध्ये आपल्याला नॉट वापरायचं आहे. म्हणून पीपल विल हेल्प यू या वाक्यामध्ये आपल्याला नॉट वापरायचं आहे. अशा प्रकारे अनलेस यू आर गुड पीपल विल नॉट हेल्प यू, अशा प्रकारचं हे वाक्य होईल. मित्र, आता या तिन्ही प्रकारच्या उपवाक्यावर एक छोटीशी ऍक्टिव्हिटी आपण घेऊयात. यूज अनलेस इन द फॉलोइंग सेंटेन्सेस. आपल्याला खालील वाक्यामध्ये अनलेस वापरायचं आहे. त्यासाठी आपल्याला इफ नॉट किंवा इफ काढून टाकायचं आहे. या ठिकाणी 4 वाक्य दिलेली आहेत. व्हिडिओ पॉज करून ही वाक्य सोडवा. या वाक्यांची उत्तरे कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असल्यास त्याला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत तो शेअर करा आणि मित्रो, या ठिकाणी दिसणारे 2 व्हिडिओ अवश्य पहा. भेटूया असेच पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हॅव अ गुड डे. थँक्यू.